नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया मुख्य खबरो. जिल्हा पंचायत सदस्याला घोवाली 2 नंबर प्रकरणा खोलतले सुभाष गुंगी. राज्यात शाळेतल्या मध्यान्ह आहार योजनेच्या कर्मचाऱ्याक गौरवधन मंजूर. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. आत्मनिर्भर योजना लोकांक मेळना. सदाशिवगडार मारुती उत्सव. आत पळया सविस्तर खबरो. कारवार जिल्हा पंचायत सदस्य चैत्रा कोठारकर हेमी स्वतःच्या घोवाली आणि देराली गुंडागिरी करची सगळ्या कळतल म्हण शासकीक देवस्थानात प्रमाण करची भय घालणं शासकीय रुपाली नाईक बद्दल कितें खोटे आरोप घालता असे बीजेपी ग्रामीण घटकाचे अध्यक्ष सुभाष गुंगी हेमी सांगले. तेमी काल कारवारच्या पत्रिका भवनात पत्रकारांकडे उलयतना सांगले. किन्नर गावात 19 बॉयज नावाचो एक ग्रुप करून सगळ्याक भय घालून गुंडागिरी करचे हेच चैत्रालय घोवाले आणि देराले काम. सत्य सांगला देवस्थानात प्रमाण करू यो म्हणून सांगता जिल्हा पंचायत सदस्याला घोवान नकली कागदपत्रां तयार करून कित केला ते सगळे आपल्याकडे पुरावा असा. किन्नरात जाल्ल्या मारामारी प्रकरणात आपल्यालो घोव आणि देरालो संबंध ना जाल्यार रात्रीन आरोपीक सोडवून पोलीस स्टेशनार कित्याक गेल्ले असो प्रश्नचिन्ह त्यांनी केलो. गुंडागिरीन राजकीय करते रेले हे कुटुंब आपले गुंडा साम्राज्य ढळमळण कोसळटले या भयान शासकीय रुपाली नायकाचेर आरोप करतात असे त्यांनी म्हणले. या वेळार किन्नर ग्रामपंचायतचे नवीन सदस्य संगीता उदास गोवेकर, तालुका पंचायत माजी सदस्य प्रशांत गोवेकर, निवृत्त सैनिक उदास गोवेकर, संध्या गोवेकर, हरीश नागेकर हे हजर आशिले. सदाशिवगडार मारुती उत्सव 8 जानेवारी ते 11 जानेवारी. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड बंगलेवाडा हिंगा 8 जानेवारी ते 11 जानेवारी पर्यंत श्री मारुती जात्रेचा उत्सव असून 8 जानेवारीक महालेवाडा, देऊळवाडा, वाघवाडा, राजकनबाग या भक्त मंडळामार्फत अभिषेक, नित्यपूजा, सांजेर 6 ते 7 वाजपर्यंत भजन, कीर्तन, नंतर आरती आणि प्रसाद वितरण जातले. 9 जानेवारीक असोच कार्यक्रम वर्टीवाडा, काजूवाडा, देसाईवाडा, अर्जुन कोट या मंडळातर्फे जातलो. 10 तारखेक जात्रेचो उत्सव. हो उत्सव कैलासवासी बाबा कर्वे कुटुंबीय आणि बंगलेवाडा, बेटतुलबाग, अगरकट्टा आणि चिंचेवाडा तर्फेन नित्यपूजा आणि बाकी अभिषेक, भजन, कीर्तन तसोच कार्यक्रम जातलो. रात्री 9:30 वाजताना हनुमान बाल नाट्य मंडळ सादर करतले पौराणिक खेळ लावणा सुरवत. तसेच 11 तारखेक सांजेर 5 वाजताना दहिकालो जातलो आणि आरती प्रसाद वितरण जातले. भक्तान श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो आणि मंदिराच्या जीर्णोद्धाराक उदार हस्तेन आर्थिक मदत करची असे कमिटीन कळयला. आत्मनिर्भर योजनेचो लोकांक काही उपयोग जालो ना. उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि मेर्त थंय शहरात वाटेर व्यापार करून पोट भरचे हजारो गरीब व्यापारी मोदी सरकारान जाहीर केल्ल्या आत्मनिर्भर योजनेच्या कर्जा खातीर अर्ज करून वाट पळयते आसात. वर्ष जाले तरी काय आवाज ना. बँकात चक्कर मारते आसात. जिल्ह्याच्या शिरसी, कारवार, भटकळ तसेच स्थळी व्यापारी या योजनेचो लाभ मेळटल म्हणून वाट पळयत आसात. जाल्यार अजूनही खंयचे काय ना. शिरसी नगरसभा अध्यक्षाले मत असे की व्यापाराली अर्जी ऑनलायन पाविल आसा जाल्यार काही जणांन खोटी माहिती दिल्ल्यान बँक तसली अर्जी विल्हेवारी करू तयार ना जाल्ल्यान हे कर्ज मंजूर जाल्ला. या कारणान बँक अधिकाऱ्याकडेन या विशयाचेर चर्च करून 1 महिन्यानंतर कर्ज वितरण करतले असे शिरसी नगरसभा अध्यक्ष गणपती नाईक यांनी कळयला. राज्यात शाळेतल्या मध्यान्ह आहार योजनेच्या कर्मचाऱ्याक गौरवधन मंजूर. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. राज्याच्या शाळेतल्या मध्यान्ह आहार योजनेत कार्यकर्त्याक सगळ्या शाळेत सेव करच्या कामगाराले सप्टेंबर 2020 ते डिसेंबर 2020 चो गौरवधन मंजूर केला असे प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण मंत्री एस सुरेश कुमार यांनी कळयला. जानेवारी 2021 ते मार्च 2021 सालाचं गौरवधन बेगीत मंजूर करतले असे त्यांनी पत्रकात म्हटला. बेकायदेशीर जनावरांवरच्या 3 जणांक अटक. बेकायदेशीर आणि त्रास देऊन होरू लागलेल्या 22 जनावरांक येल्लापूर पोलिसांन तालुक्याच्या हळयाळ क्रॉसा लागीं 3 जणांक अटक करून लॉरी जप्त केली. 2 आरोपी फरारी जाले आसात. लॉरी चालक दक्षिण कन्नड जिल्ह्याचो. ही लॉरी महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्यान मंगळुराक 2 म्हस आणि 20 रेडे बेकायदेशीर होरू लागली. त्यांना ही पोलिसांनी कारवाई केली.
7 शिक्षक कोरोना पॉझिटिव्ह. सिद्धापूर तालुक्याच्या सहप्राथमिक शिक्षक आणि एक प्रौढशाळा शिक्षकी कोरोना पॉझिटिव्ह मेळिल्लो आसा. हेजेन पालक आणि पोरां भयात आसात. जानेवारी 1 तारखेक शाळा सुरवात जावन विद्यार्थी खुशेच शाळेत वचून येताले. जाल्यार आता शिक्षकाक पॉझिटिव्ह येयले निमित्ती पालक आता तेमगेल्या भुरग्याक शाळेत धाण दिवची की नाका ह्या भयात आसात. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.